पे प्लेइंग 9ची लिस्ट अपडेट करा. हेलो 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 हेलो
जो संघ पूर्ण किट आणि मध्ये तयार असेल त्यात सांगायला विनंती असेल. आपण क्रीडांगणाच्या एका साईडला लाईन अप करून घ्या, अन्यथा पेनल्टीला आपल्याला सामोरं जावं लागणार याची आपण नोंद घ्या. दोन्ही संघांना विनंती केली जाईल. सहसंघ मालक ओमकार तारली, आयकॉन जॉन्टी वाडकर, त्यानंतर सूरज कांबळी दुसरा आयकॉन असेल. प्लेइंग 9 लिस्ट आपण पाहतोय. त्यानंतर ओमकार तारली, जॉन्टी वाडकर, सूरज कांबळी, गौरव मडवी, रोहित नारकर, सन्नान मदगावकर, रामू लिंगायत, साहिल यादव, अमय बारगोडे, अप्रीत फणसोपकर आणि सूरज कांबळी. दुसरा संघ आपण पाहतोय झुंजार जांबारी, सहसंघ मालक केतन सारंग, आयकॉन शुभम लोखंडे, कुंदन रोहिलकर. प्लेइंग 9 लिस्ट आपण पुन्हा एकदा वाचूया. झुंजार जांबारी, केतन सारंग, शुभम लोखंडे, कुंदन रोहिलकर, ओमकार नेवरेकर, श्रेयस फणसकर, संकल्प कोलकांड, गिरीश कोलकांड, संचित पाबसकर, यश पालशेतकर आणि ही प्लेइंग 9 लिस्ट असेल. चला दोन्ही संघ नाणेफेकसाठी क्रीडांगणाच्या दिशेने या. दोन्ही संघांना विनंती करेन नाणेफेकसाठी आपण क्रीडांगणाच्या दिशेने या.
दोन्ही संघाचे कर्णधार नाणेफेकीसाठी या. झुंजार जांभारी आणि जुई स्पोर्ट दोन्ही संघांचे कर्णधार नाणेफेकीसाठी या. धन्यवाद डीजे. जयवंजा अग्रेसर यांच्या हातातून आजच्या रजनीतील पहिला नाणेकौल केला जातोय. पाहायचंय टॉसचा बस कोण ठरणार आहे. नाणेकौल केली जाते. झुंजार तांबारी संघ नाणेफेक जिंकली आहे. डिसिजन काय असेल. प्रथम क्षेत्ररक्षण करू आम्ही. प्रथम क्षेत्ररक्षणच का. पहिलीच मॅच आहे. पुढे किती अजून देखील मॅच खेळायचे आहेत. पहिलीच मॅच आहे. ग्राउंड आज पहिल्यांदा येऊन खेळतोय. नवीन ग्राउंड आहे. उर्वरित टुर्नामेंट तर आम्ही बघितली त्याच्यावरती थोड्याफार याच्यानुसार आम्हाला असं वाटतं की फर्स्ट क्षेत्ररक्षण करून आम्ही चेस करण्याचा प्रयत्न करू. आणि दोन आयकॉन त्यांच्याबद्दल काय सांगशील आणि त्यांचा परफॉर्मन्स कसा चाललाय सध्या दोन आयकॉन बद्दल. आयकॉन बद्दल सांगायचं झालं तर एक आहे आमचा शुभम लोखंडे. खास मुंबईतून आम्ही त्याला बोलवलंय. त्याच्याकडून खूप मोठी अपेक्षा असेल आमची. सध्या त्याचं देखील अंतरम क्रिकेटमध्ये खूप मोठं नाव चाललंय. आणि दुसरा कुंदन रोहिलकर, त्याला देखील तुम्ही आपण ओळखत असाल. पंचक्रोशीतील आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील एक चांगला फलंदाज आहे तो देखील. आणि त्याच्याकडून देखील आम्हाला खूप साऱ्या अपेक्षा. धन्यवाद आणि पुढील वाटचालीची शुभेच्छा देऊया. त्यानंतर जुई स्पोर्ट संघाचा कर्णधार. पहिल्यांदा तर तू जर नाणेकौल जिंकलं असतस तर काय घेतलं असतस. क्षेत्ररक्षण. क्षेत्ररक्षण घेण्याचा निर्णय केला असं. या स्पर्धेबाबत तुला काय वाटतंय आता. या स्पर्धेबाबत म्हणायचं झालं तर खूपच नियोजन सुंदर आहे. कारण 2023 मध्ये आम्ही खेळलो होतो टुर्नामेंट आणि तेव्हा आमचं पहिलंच वर्ष होतं आणि पहिल्याच वर्षी आम्ही सेकंड नंबर मारला होता. आणि आता आम्ही 2025 मध्ये खेळतोय. मैदान दुसरं आहे. अनुभव पण घेण्यासारखा आहे कारण 3 दिवस आम्ही सतत मॅच बघतोय. मुंबईतून मॅच बघतोय. स्कोर पण खूप होतोय. आता आज नवीनच आहे आपल्यासाठी. बघू आता कसं. आणि आता दारमदार कोणावरती असेल. कोणावरती जास्त विश्वास असेल संघावरती आपल्या. जास्त विश्वास म्हटला तर ओमकार थाळी आणि जॉन्टी वाडकर. कारण जॉन्टी वाडकर पण 2023 मध्ये पहिल्याच वर्षी तो 2023 मध्ये खेळला आणि आज सेकंड टाइम 2025 मध्ये खेळतोय. आणि ओमकार थाळी म्हणायला गेला तर मला वाटतं सतत 5 वर्ष ते 6 वर्ष तो टुर्नामेंट खेळतोय इथे आणि त्याला जास्त अनुभव आहे या मैदानाचा. त्याच्यामुळं तर मला त्या दोघांवरती तर खूपच विश्वास आहे. आणि बाकीचे ते माझे सहकारी आहेत तर त्यांचा तर काय विषयच नाही. ओके धन्यवाद. चला दोन्ही संघांसाठी शुभेच्छा देऊया. पंचपॅनल नियम सांगतील. नियम समजावून घ्या. हॅलो हॅलो.
चला दोन्ही संघ राष्ट्रगीत केलं जाईल. सर्व खेळाडूंना देखील विनंती असेल राष्ट्रगीत साठी आपण गोल करून घ्यायचं असेल राष्ट्रगीत केले जाईल आणि त्यानंतर या स्पर्धेला सुरुवात केली जाणार याची आपण नोंद घ्या. सर्वांना विनंती असेल राष्ट्रगीतासाठी आपण सर्वांनी उभं राहायचे असेल. ज्याच्यापर्यंत आवाज पोहोचेल त्या सर्वांना विनंती करेन की आपण राष्ट्रगीतासाठी उभं राहायचं असेल. परेड सावधान. चंडिका मित्रमंडळ गणपती मानेवाडी आयोजित GPL यानी की गणपती प्रीमियर लीग पर्व 6 आणि या 6व्या पर्वातील आजच्या रजनीतील सामना क्रमांक 1 आपण पाहतोय जुई स्पोर्ट आणि त्यांच्या विरोधात असेल झुंजार जांभारी. नाणेकौल जिंकले सिलेक्ट द बॉल फर्स्ट. काय पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा निर्णय इथे घेतला जातोय. दोन्ही संघ आपला अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉम्बॉक्स मध्ये पाठवा. थँक्यू डीजे. दोन्ही संघ आपला अतिरिक्त खेळाडू कॉम्बॉक्स मध्ये पाठवा. धन्यवाद डीजे. हॅलो चेक. हॅलो चेक. हॅलो हॅलो चेक. हॅलो सुचित पापसकर ऑन गोलंदाजी मार्ग करून आपण पाहतोय. GPL यानी की गणपती प्रीमियर लीग पर्व 6 सलग बॅटर क्रीडांगणच्या दिशेने असलम बाळकर उर्फ जॉन्टी. प्रोपिंग कीस वरती आपण पाहतोय. नॉनस्टॉक 8 वरती ओमकार तारली. मॅम राजापूर दोघेही राजापूर गावाला बिलॉंग करतात. ते दोन्ही फलंदाज क्रीडांगणच्या दिशेने आपण दाखल झालेले पाहतोय आणि गोलंदाजी मार्ग करून षटक क्रमांक 1 घेऊन इथे दाखल केला जातोय. सरोजा नावाने ओळखला जातो. सुचित कशा प्रकारे गोलंदाजी करेल. पहिला चेंडू
पॉवर प्लेचं शतक इथे असेल, पहिलंच पॉवर प्लेचं शतक. आजच्या रात्रीतील पहिला चेंडूचा मान या बीबी आला असेल. गोलंदाजी बारकडून सज्ज, पंचांचा सिग्नल येतोय. लेट्स प्ले. येस, जाऊया खेळाडूच्या दिशेने. पहिला चेंडू आपण पाहतोय. जॉन्टी पिंकी सोडून पहिला चेंडू थोडासा अतिरिक्त इथे मोजला जातोय. पंचांचा सिग्नल आमच्यापर्यंत पोहोचलाय. व्हाईट बॉलचा इशारा, व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. गोलंदाजी मार्कून बॅकअप पॉइंटची गोलंदाजी इथे चालली आहे. नंतरचा चेंडू थोडासा दिशा इन टाकला जातोय. पंचांचा नो बॉलचा सिग्नल. +1, टोटली 2 धाबा इथे मिळतील. या षटकामागे जास्त धाबा बनवण्याचा प्रयत्न केला जाणार नाहीये, कारण येणारे जे दुसरं षटक आहे ते गोल्डन षटक असणार आहे. जितक्या धाबा बनवणार तितक्या इथे दुप्पट केल्या जाणार आहेत. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 3. या धावसंख्येवरती अजूनपर्यंत कोणताही चेंडू क्रीडांगणामध्ये पाहायला नाही. नंतर त्या चेंडूवरती थोडासा इथे दिशा भटकली आहे. करतोय संघाची का दूरदशा. सलगचा तिसरा इथे व्हाईट बॉल दिला जातोय. पंचांच्या माध्यमातून व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त चेंडू, अतिरिक्त धाबा या पेपर स्कोर कार्ड वरती पाहतोय. नंतर त्या चेंडूवरती मोठा पटका खेळायचा होता. येतोय तिथे डॉट बॉल. कोणत्या प्रकारची धाव इथे मिळत नाहीये. निर्धाव चेंडू. आता लेन चांगली सापडली आहे आणि त्यानंतर विचारपूर्वक गोलंदाजी केली जाते. पुढे तर गोलंदाजी मार करून केलेला फटका, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. इथे क्षेत्ररक्षक चुकला, मुकला. एका दाबेला इथे मुकला असेल. एक दाबेदार जीत केली देखील जाणार आहे. समोरच्या संघाला ही धाव बोनस स्वरूपात ठरली आहे. बोनस दिला जातोय आणि समोरचा संघ देखील हा बोनस स्वीकारताना पाहायला भेटलाय. टीमची टोटल धाव संख्या स्कोर कार्ड वरती 5 अंकांवरती. दांडी गोल. विकेटचं पतन. यू मिस, आय हेट यू इज डेफिनेटली हिट. विकेट. नेक्स्ट बॅटर मॅन फ्रॉम न्यूकोल गावाला बिलॉंग करणारा अमय बारगुडे. यावेळी आपण जुई स्पोर्ट्स संघाकडून खेळताना आपण पाहतोय तो अमय बारगुडे कशा प्रकारे कामगिरी करेल. अमय या नावाने ओळखला जातो या टेनिस क्रिकेटमध्ये. तो अमय याबी दाखल झाला असेल. अनेक क्रीडांगण गाजवलेला अमय प्रपिंकी सुरून खेळ सज्ज झाला असेल खेळण्यासाठी. नंतरचा चेंडू थोडासा दिशा इथे ठरलाय. यष्टिरक्षक ठरतोय इथे नाकाम. व्हाईट +1, टोटल 2 धाबा या चेंडूवरती दिल्या जाणार आहेत. यष्टिरक्षक कालच्या रजनीमध्ये स्वप्नील आलिम याच्या मदतीतून चांगलं यष्टिरक्षण घडलं होतं आणि पहिल्या 2 दिवसांमध्ये सर्व यष्टिरक्षक फ्लॉप ठरले होते. आणि आजच्या रजनीमध्ये काय घडतंय तेच पाहायला चित्र क्रीडांगणाच्या पहिल्या ओव्हरमध्ये पाहायला भेटलंय. नंतर त्या चेंडू हलक्याने खेळण्याचा प्रयत्न होता, समजत नाहीये. उलट्या हाताने गोलंदाजी केली जाते. बॅकअप हँडने गोलंदाजी केली जाते. उलट्या सुलट्या त्याची गोलंदाजी आहे, पण त्याच्यामध्ये इन स्विंग आणि आउट स्विंग ही गोलंदाजी आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला भेटते. नंतर त्या चेंडू या बिलेस्टिकच्या बाहेरून जाणार होता. पंचांचा व्हाईट बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव स्कोर कार्ड वरती मिळेल. 1च्या मध्ये तर धाव संख्या स्कोर कार्ड रिजन वरती 8 या धाव संख्येवरती जाऊन पोहोचली असेल. 8 वरती विजयाचा मांडायचा आहे ठाट. प्रयत्न केले जाणार आहेत. प्रयत्नांची पराकाष्ठा आता क्रीडांगणावर करावी लागणार आहे. कारण पहिले षटक सध्या मार्गस्थ आहे. टीमची टोटल धाव संख्या 8 या धाव संख्येवरती आहे. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त चेंडू आहेत ते इथे मोजले जात आहेत. नंतर त्या चेंडूवरती चेंडू आमच्या समालोचन कक्षाच्या दिशेने तारला जातोय. डिक्लेअर 2 धाबेसाठी येत आहेत. 2 धावा मिळते. टीमची टोटल धाव संख्या 1 गडी बाद 11 या धाव संख्येवरती. आता येणारे शतक आहे गोल्डन शतक. जितक्या बनवल्या जाणार तितक्या दुप्पट आहेत. धन्यवाद डीजे. वैयक्तिक पहिलं आणि संघाकडून दुसरं षटक यावेळी आपण पाहतोय. यश वरती इथे विश्वास दाखवला जातोय. यश वरती विश्वास दाखवलाय. जितक्या बनवल्या जातात तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत. 1 बनवलं त्याच्यात 2 होणार. 2 बनवलं त्याच्यात 4 होणार. 4च्या 8 होणार. पण 8च्या देखील 5 मायनस केल्या जाऊ शकणार आहेत. कारण जर विकेट का गेली तर कहाणीमध्ये ट्विस्ट नक्की दाखल केली जाणार आहे. गोलंदाजी मार करून यश
पहिला चेंडू बॅकअप हँडने थोडीशी दिशा इथे भटकलाय. पंचाचा सिग्नल येतोय. स्क्वेअर बॉलचा इशारा दिला जातोय. नो बॉल यावेळी घोषित केला जातोय. एक धाव अतिरिक्त मिळेल प्लस गोल्डन मधली एक धाव इथे मिळते. नंतर त्या चेंडू चांगल्या लेंथ वरती होता. थोडासा पाहिलं बॉडी पासून चेंडू दूर ठेवले जात आहेत. हीच रणनीती आणि ही स्ट्रॅटेजी आता मनामध्ये आखली आहे की ओमकार तारली पासून चेंडू थोडेसे स्वेर टाकायचे आणि थोडेसे बाहेर ठेवायचे. कारण चेंडू जर रडार मध्ये सापडला तर अशाच प्रकारचा चौकार इथे पाहायला भेटतोय. आजच्या रजनीतील पहिला चौकार निघालाय ओमकार तारलीच्या बॅट मधून. टीमची टोटल धावसंख्या 21, 21 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. वारंवार क्षेत्ररक्षण बदललं जाते. नंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा चेंडूला पाठवून दिलं जात आहे. हार या पार सीमारेषा पार चेंडूला पाठवलंय. प्रेक्षक गॅलरीला हाय हॅलो करणारा चेंडू होता. 4 धाब्यांसाठी असेल. या 4च्या मध्ये धावसंख्या 29, 29 या धावसंख्येवरती आहे. जितक्या धावा बनवणार तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत. ओमकार तारलेने पहिला चेंडू बघितला कशा प्रकारे क्रीडांगण आहे अंदाज घेतला आणि त्यानंतर योग्य त्या टप्प्यात इथे एक कार्यक्रम केला जातोय. ओमकार तारली पुढे एकदा सज्ज आहे. नंतरच्या चेंडूवरती पंचांनी नो बॉलचा इशारा दिला जातोय. +4 टोटल मिळणार आहेत. या चेंडूवरती 10 धावा 10 धावा 10 धावा नक्कीच गोल्डन मधल्या मिळाल्यात 5. नो +4 टोटली 5 धावा होत्या +5 केल्या जाणार आहेत. टोटल मिळणार इथे 10 धावा आणि 10च्या मध्ये टीमची टोटल धावसंख्या 39 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे यार मीडियम पेसर हे नंतरचा फटका इथे लाजवाब होता. प्रॉपर टायमिंग चेंडूवरती जुळवला जाते. ओमकार तारलीच्या बॅट मधून चेंडूला तारलं गेलं. अगदी 4 धाब्यांसाठी. या 4च्या धाबा आता खूप महत्वाचे इथे बनत चालले असतील. नंतरचा चेंडू लो फुलटॉस इथे होता आणि मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे केला जात होता. येतो इथे डॉट बॉल येतोय. ओमकार तारली आपण प्रॉपिंग केस वरून पाहतोय. लेफ्ट हँडर फलंदाज खेळण्यासाठी सज्ज असेल. नंतरचा फटका हा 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 काय फटका आहे. अगदी वावराच्या बाहेर फेकून दिलेला चेंडू होता. 4 धाब्यांसाठी डोळ्यांची पारणं फेडणारा फटका इथे होता आणि या गोल्डन शतकामागे टोटल धाबा इथे खर्च केल्या गेल्या आहेत. टीमची टोटल धावसंख्या 55, एक गडी बाद. आणि दोन्ही संघाने याची नोंद घ्या. आपला जो डगआउट मधला खेळाडू आहे तो कान मंत्र देण्यासाठी संदेश देण्यासाठी फक्त क्रीडांगणामध्ये एकदाच येईल. याची आपण नोंद घ्या. धावसंख्या टीमची टोटल 55 या धावसंख्येवरती. षटक क्रमांक 1 चा खेळ समाप्त आणि गोलंदाजी मार्क करून पुन्हा एकदा यावी गोलंदाज आणलं गेलंय. सुचित वरती इथे विश्वास दाखवला जातोय. काय सुचतंय यावी आपण पाहायचं असेल. गोलंदाजी मार्क करून सुचित. पहिला चेंडू षटक क्रमांक 3 मधला आणि पहिला चेंडू पहिला परफेक्ट ब्लॉकलचा चेंडू इथे वापरला जातोय. कोणत्या प्रकारची धाब इथे मिळत नाहीये. परफेक्ट ब्रह्मास्त्र इथे वापरलं गेलं. नो चान्स होता. कोणती धाब इथे मिळत नाहीये. येतो इथे डॉट बॉल. सुचितला नंतरचा चेंडू चांगल्या लेथ वरती इथे सुचला. पंचांचा सिग्नल दिला जातोय. बाईक स्वरूपातली मिळेल इथे एक धाव. थेंबे थेंबे तळसाचं असं म्हटलं जातं आणि ते तळ आता क्रीडांगणाच्या दिशेने 60च चाललं असेल. धावसंख्या आतापर्यंत टीमची टोटल 56 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. दोन्ही संघांमध्ये एक मातबदार खेळाडू आहेत आणि त्यांच्या जोरावरती हा सामना इथे खेळायचा आहे. नंतरच्या चेंडूवरती अमयच्या बॅट मधून याबी निघाला असेल. सरळ ऑन द राईट स्पीक केलाय. चेंडूला पाठवून दिलं जाते 4 धाब्यांसाठी. या 4 धाबा इथे बसून देखील येणार आहे. तू शेर आहे तुम्ही 1.25 शेर आहे दाखवून दिलं जाते. नंतरचा चेंडू लो फुलटॉस होता. अपेक्षा होती मोठ्या फटक्याची. नाही मी येत आहे. येतो इथे डॉट बॉल. मोठा चेंडू होता. कुठेतरी लो फुलटॉस दिला होता आणि लो फुलटॉस नाकाम ठरला. तिथे मागणी केली होती पंचांकडे स्कोरले. पंचांच्या दिशेने नो चेंडूची पण ती मागणी देखील पंच नो इशारा देत नाहीये. कारण तटस्थ लक्ष इथे ठेवलं जात आहे पंचांच्या हातून. आजच्या रोजीपर्यंत पंचांच्या भूमिकेत अप्रतिम अशी कामगिरी आपण पाहतोय. टीमची टोटल धावसंख्या टीमची टोटल 60 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. चांगल्या धावा बनवाव्या लागतील.
अनेक रेकॉर्ड ब्रेक या क्रीडांगणावरती झाल्यात. त्याच्यामध्ये अजून एक फटका इथे खेळला जातोय. टाकावर बॉन्डलांच्या बाहेर चेंडू पाठवलाय 4 धाब्यांसाठी. 4 धावा वसूल करतोय. आता चांगल्या लेंथ वरती गोलंदाजी करावी लागेल. नंतरचा फटका आला कार्पेट. चेंडू चाललाय बॉन्डलांच्या बाहेर. सिमरशनला आग लावत 4 धाब्यांसाठी. या 4 धावा मिळतात आणि षटक संपल्याचा इशारा इथे केला जातोय. धाव संख्या 67. 68. 68 धाव संख्या 68. दादा डीजे स्नेहल नवीन गोलंदाज श्रेयस. श्रेयस येतोय गोलंदाजी मार्क करून आणि बॅटिंग पॉवर प्ले इथे ऑन केला जातोय. बॅटिंग पॉवर प्ले इथे ऑन केला गेलाय. म्हणजेच या फलंदाजाने घेतलेली स्वतःसाठी संधी आणि संधीवरती करणार काही ते निर्माण टोच म्हणजे सोनं प्रॉपिंग केस वरती सज्ज झालाय ओमकार तारली. आतापर्यंत चांगली खेळी आपण ओमकार तारलीच्या मदतीतून पाहतोय. जवळपास 5 चौकार त्याच्या बॅट मधून निघाले असतील. तोच ओमकार तारली प्रॉपिंग केस वरून खेळण्यासाठी सज्ज असेल. लेफ्ट हँडर फलंदाज ओमकार तारलीसाठी टाकलेला पहिला चेंडू टप्प्याचा बॉल होता. 5चा सिग्नल येतोय. इट इज द नो बॉल. आणि त्यानंतर 4 धाबा टोटल या चेंडूवरती मिळणार आहेत. 5 धाबा इथे वसूल केल्या जात आहेत. या 5च्या मध्ये तरी टीमची टोटल धावसंख्या 73. या धावसंख्येवरती टप्प्याचा बॉल पाहिलं होतं. एक पाऊल मागे गेला आणि त्यानंतर चेंडूला पाठवून दिलं जात आहे बॉललाईनच्या बाहेर बाहेर बाहेर. 4 धाबांची वसूल इथे केली जाते. नंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा यावेळी रूम दिला गेला होता. रूमचं भाडं 2 धाबे वसूल केलं जात आहे. या 2 धाबा या देखील स्कोर कार्ड वरती जमा केल्या जात आहेत. अनेक वेळा धाबांची पाऊस इथे पाहायला भेटली आहे. एक आग उगणारी फलंदाजी होती. त्याला शांत करणारा चेंडू होता. डॉट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. कोणत्या प्रकारची धाव इथे दिलत नाहीये. सलगच्या पहिल्या 3 चेंडूवरती 10 धावा वसूल केल्या. नंतरचा चेंडू डॉट बॉल आला आणि त्यानंतरचा चेंडू पुढे एकदा इथे येतोय डॉट बॉल. आता कमबॅक केलं जातंय. वेळ प्रत्येकाची येत असते. प्रत्येकाने वेळेसाठी थांबलं पाहिजे. आता क्रीडागृहामध्ये वेळ आली आहे. यावी देखील येतोय. सलगचा 3रा इथे डॉट बॉल येतोय. चांगल्या लेंथ वरती गोलंदाजी केली जाते. या षटकातील शेवटचा चेंडूचा खेळ शिल्लक राहिला असेल. ओमकार तारली थोडासा शांत राहिला होता. बघितलं निरीक्षण केलं आणि योग्य त्या टप्प्यामध्ये कार्यक्रम केला जातोय. षटक संपल्याचा इशारा करतायत. धाव संख्या 83. डीजे आणि ओमकार तारली याचे वैयक्तिक 50 धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती लागल्यात. 3रा फलंदाज आपण पाहतोय. आता 50 धावा आतापर्यंत या स्कोर कार्ड वरती आणि या क्रीडांगणावरती उभारल्या गेलेत. शुभम लोखंडे मिस्टर 3 डिग्री म्हणजे ज्याला ओळखला जातो. फिरकीचा जादूगार मुंबईला बिलॉंग करणारा आणि पहिला चेंडू यावी पाहायचा. येस मॅजिक डिलिव्हरी होती. हवे फसला तिथे. चेंडू पुढे जवळ पडला आणि त्यानंतर रोल केला गेला. जादू आहे हातांमध्ये बोटांमध्ये आहे नशा. ती क्रीडागृहामध्ये दाखवली तिथे. फिरकीचा जादूगार मुंबईला विलंब करणारा शिवम लोखंडे मिस्टर 3 डिग्री या नावाने ओळखला जातो. नंतरचा चेंडू यावी पाहायचा कुठे होता. पाठवून दिला जात आहे. मलईच्या बाहेर येतोय जीपीएलचा घणाघाती चौकार. अनेक वेळा चर्चा केली जाते कारण अनेक स्पर्धा खेळल्यात. आणखा अनुभव तो शुभमकडे आहे आणि त्या शुभमवरती विश्वास दाखवला जातो शेवटच्या षटकाचा. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. चित्ताच्या पहिले एकदम इथे कंप्लीट केली जाणार आहे. नक्कीच एका धाब्यावरती विश्वास इथे दाखवला गेला. चित्ताची चपळ तिथे क्रीडांगणाच्या आतमध्ये एकदम कंप्लीट केली जाते. एक मदतीने धावसंख्या 88 या धावसंख्येवरती दान पोहोचली असेल. शुभम लोखंडे मुंबईला बिलॉंग करणारा खेळाडू आहे. झुंजा जांभारी संघाकडून या परभणीमध्ये खेळण्यासाठी तो दाखल झाला असेल.
जीपीएल मध्ये खेळण्याची संधी त्याला झुंजार दांबारी या संघाने दिली आहे. कशा प्रकारे खेळ करतोय. अकुट टप्प्याचा बॉल होता. पंचाने डेड बॉलचा इशारा ते दिला जातोय. शुभम लोखंडे पुढे तयार मीडियम पेसर फिरकीचा जादूगार मॅजिक डिलिव्हरीसाठी चेंडू असेल आणि मॅजिक डिलिव्हरी फटका चांगला होता. केतन सारंगच्या होता अप्रतिम क्षेत्ररक्षण तिथे घडते. एकदा तिथे रनिंग बिटवीन कंप्लीट केली जाते. कारण माहिती आहे क्रिकेटवरती एका धाब्याला खूप महत्व दिलं जातं. एका धाब्याने संघ विजय देखील होतो, एका धाब्याने संघ पराजित देखील होतो. त्यामुळे एक धाव ही क्रिकेटवरील खूप महत्वाची ठरते आणि तोच क्रीडांगणामध्ये खेळ इथे दाखवला दिला जातोय. नंतरचा चेंडू चांगल्या लेंथ वरती इथे दिला जातोय. नो चान्स बॅटमॅन म्हणजेच काय चेंडू दूर टाकले जाते, दूर आहेत. फिंगर रोल आहे जादू क्रीडांगणामध्ये दाखवली जाते. नंतरच्या चेंडूवरती पाहायचं चेंडूला टारलं जात आहे. चेंडू चालला असेल आउट ऑफ द पार फरार होतोय 4 धाब्यांसाठी. षटक संपल्याचा इशारा दिला जातोय. निर्धारक षटकांचा खेळ इथे समाप्त होतोय. धावसंख्या टीमची टोटल 93 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल आणि 94 धावांचं टार्गेट यावेळी ठेवलं जात आहे झुंजार दांगारी संघासमोर. अरे हाफ पॅन्ट वर आहे, हाफ पॅन्ट वर आहे.
शुभम लोखंडे. सूरज आपण गोलंदाजी बाहेर पाहतोय आणि प्रॉपिंग वर कोण आहे? शुभम लोखंडे. शुभम लोखंडेचा विषयाला हार्ड आहे आणि शुभम कडे मशीनचं कार्ड आहे. शुभमचं मैदानाच्या बाहेर नाही पण मैदानात खूप लय ध्यान आहे. तो शुभम लोखंडे आपण प्रॉपिंग केस वरती पाहतोय आणि पहिला चेंडू टाकलेला यावेळी आपण पाहतोय लेफ्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू होता. पंचांनी वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. गोल्डन शतक आहे. जितक्या बनवणार तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत. या चेंडूवरती 2 धावा येतील प्लस गोल्डनच्या 2 टोटली 4 धावा मिळत आहेत. पहिल्यांदाच बोललो होतो या शुभम लोखंडेचा विषयाला हार्ड आहे आणि तो शुभम लोखंडे यावेळी पाहतोय. नंतरच्या चेंडूवरती मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न होता. चेंडू येतोय निर्धाव. धाव मिळत नाहीये. कुंदन देखील नॉन स्ट्राइक वरती आपण पाहतोय. धाव घेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे का? नंतर त्या चेंडूवरती चेंडू लेग स्टिकच्या बाहेरून जाणार होता. पंचांचा स्वेअरचे डिसिजन येतोय. म्हणजेच काय अतिरिक्त चेंडू इथे दिला जातोय. अतिरिक्त चेंडूने टीमची टोटल धावसंख्या 22 अंकांवरती दान पोहोचली असेल. पुढे मीडियम पेसर सूरज. सूरजचा नंतरचा चेंडू मोठा पटका अगदी सरळ आपल्या फॉलो मध्ये अडवला जातोय. नो चान्स. इथे कोणताही धाबा बियत नाहीये. चांगलं क्षेत्ररक्षण चांगला धाबा इथे रोखला जात आहेत. रोखल्या जात आहेत. आता धाब्याची गरज असेल. उलटा गणिताचा खेळ क्रीडांगणामध्ये रंगलाय आणि तोच खेळ इथे क्रीडांगणामध्ये करावा लागेल. नंतरच्या चेंडूवरती दांडी गोल. पावना लाईन मारण्या का नाही हो कितीतरी दांडी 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 गोल. 5 मायनस. त्यांना डीजे 5 मायनस केल्यानंतर धावसंख्या 17 वरती येईल. केतन सारंग नवीन बॅटर क्रीडांगणाच्या दिशेने यावी आपण पाहतोय. केतन वरती विश्वास दाखवला जातोय पण सूरजची काय गोलंदाजी आहे. अप्रतिम टप्पा इथे अटेंड केला गेला आणि त्यानंतर विकेटचं पत्र इथे घडलं. कहाणी होते ट्विस्ट दाखल करणारी विकेट होती. 5 धावा मायनस करणारी ही विकेट होती. तो सूरज नंतरचा बॉल यावी पाहायचाय. नंतरचा फटका काय फटका अगदी चेंडूला पाठवून दिला जात आहे. सीमा रेषा पार येतोय दणदणीत जीपीएलचा खडखडीत चौकार. केतन सारंग महबूब जांभारी स्वतः संघाकडून खेळतोय आणि स्वतःच्या गावाचं प्रतिनिधित्व करतोय या गणपतीबाई नगरीमध्ये. तोच केतन. नंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा चेंडूला पाठवून दिलं जातंय. 4 या धावसंख्येसाठी टोटल बोनस स्वरूपात मिळणार येते. 4 धावा टोटल 8 धावा या चेंडूवरती मिळत आहे. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 33 धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती उभारल्या गेल्यात. टीमची टोटल धावसंख्या 33. थँक्यू डिते. 18 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 61 धाब्यांची गरज असेल. 18 चेंडू 61 धाबा हे समीकरण बनलंय. गोलंदाजी मार्क करून अमय बारगुडे मॅन फ्रॉम न्यू कोल. कुंदन रोहिलकर प्रॉपिंग केस वरती पाहतोय. मॅन फ्रॉम गुहागरला बिलॉंग करणारा हा तारक सितारा आहे. गुहागरची आन मान शान. कुंदन खेळण्यासाठी ते सज्ज झाला असेल. अमय बारगुडेचा पहिला चेंडू अगदी बॅकअप हँड टाकण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. पंचांचा सिग्नल येतोय. स्वेअर डिलिव्हरी वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाबा इथे मिळत आहेत. धावसंख्या 1च्या मध्ये झटपट पुढे सरकत चालली असेल. प्रत्येक एकदा पंचांच्या उजव्या हातोकडून अर्थातच काय हरांड विकेटने गोलंदाजी करतोय अमय बारगुडे. नंतरचा चेंडू देखील यावी आपण पाहतोय. पंचांचा स्वेअर डिसिजन येतोय. चांगलं क्षेत्ररक्षण तिथे घडलं जात आहे. स्वतः संघासाठी धावा रोखायचे आहेत आणि त्या धावा रोखल्या जातात. धावसंख्या 35 अंकांवरती दान पोहोचली असेल. 2 षटकांचा खेळ समाप्त झाला. 300 षटक घेऊन दाखल झालेला गोलंदाज आपण पाहतोय अमय बारगुडे.
ऑफसाईड 4, लेग साईड 3 असं क्षेत्ररक्षण इथे सजवलं जाते. 2 क्षेत्ररक्षक खंबे आहेत ते बाउंड्री लाईन वरती आहेत आणि त्यांना तारणारा चेंडू होता पण चांगले क्षेत्ररक्षण तिथे घडलं जात आहे. डॉट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. कोणती धाब इथे मिळत नाहीये. धाबा रोखणं या बी गरजेचं असेल आणि त्या धावा आता रोखल्या जात आहेत. प्रत्यार अमेय बारगडे गोलंदाजी मार करून दुई स्पोर्ट्स संघाचा अमेय नंतर टाकल्या चेंडू थोडासा दिशारी इथे ठरला जातोय. पंचाचा सिग्नल येतोय. इलेक्ट्रिकच्या बाहेरून होता. वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. केतन सारे कुठेतरी कुंदन रोहिलकर याचा चेहरा वाढवताना पाहायला भेटलोय. कॉन्फिडन्स कुठेतरी वाढवत तुम्हाला गरजेचं असतं कारण क्रिकेट हा खेळ तसा आहे. क्रिकेटमध्ये कोणी मोठं नसतं कोणी छोटं नसतं. समान म्हणून ज्यांना ओळखला जातो तो क्रिकेटचा खेळ आपण क्रीडांगणामध्ये पाहतोय आणि तोच क्रिकेटचा खेळ आता क्रीडांगणामध्ये इथे रंगताना आपण पाहतोय. पुढे यार मीडियम पेसर अमेय बारगोडे कशा प्रकारे गोलंदाजी करेल. समोर आहे कुंदन रोहिलकर ज्याला टायगर म्हणून ओळखला जातो. तो कुंदन रोहिलकर खेळण्यासाठी सज्ज. बॅट ठोकून आबा नाही कुंदन कडून. नंतरचा चेंडू व्हाईट +1 साठी मोजला जातोय. टोटल 2 धावा इथे दिशा भटकलाय. धावसंख्या टीमची टोटल 38 या धावसंख्येवरती दान पोहोचली असेल. 38 धावा आतापर्यंत स्कोरकार वरती उभारल्या गेल्यात. येणाऱ्या चेंडूवरती कशा धावा इथे बनवल्या जाणार आहेत. किती धावा बनवणार. धावांचा चेस करायचा आहे. उलट्या गणिताचा खेळ सुरुवात तर केली गेली आहे. खेळ कोण जिंकणार. पुढे त्या मीडियम पेसर अमेय बारगोडे थोडासा लेंथ आणि लाईन विसरलाय. विसरून चालणार नाहीये. विश्वास दाखवावा लागेल कारण वेळ प्रत्येकाची येत असते. पक्षी जिवंतपणे किड्या मुंग्यांना खातो पण तोच पक्षी त्यावेळी मरतो. त्याच किड्या मुंग्या त्या पक्षाला खात असतात. यावेळी कुंदन रोहिलकरची वेळ आहे. 9+4 टोटली 5 धावा. पंजा ओपन केला जातोय. 5 धावा या चेंडूवरती मिळते आहेत. अमेय बारगोडे थोडासा नाराज आहे. संघाला कुठेतरी एक दारबदा दाखवायचे अमेय बारगोडेवरती पण अमेय थोडासा इथे नाराज केला जातोय. 5 धावा या चेंडूवरती मिळतील. वेळ प्रत्येकाची यावी लागते. आता क्रीडांगणामध्ये वेळ कुठे आली आहे. अमेय बारगोडेची थोडीशी वेळ इथे सरकली आहे. हीच ती वेळ आहे. हेच ते क्षण आहेत. अमेय बारगोडे आता स्वतःला सिद्ध करण्याची हीच खरी वेळ असेल. त्यानंतर पुढे एकदा टाकलेला चेंडू व्हाईट +1 टोटल 2 धावा मिळत आहेत. 2च्या मध्ये धावसंख्या टीमची टोटल 45 अंकांवरती दान पोहोचली असेल. टीमची टोटल धावसंख्या 45. टीम मीटिंग रणनीती आखली जाते. विवर रचला जातोय. अमेय बारगोडेला थांबवायचं की चालवायचं कानमंत्र दिला जात आहे. चर्चा केली जाते. चर्चेमध्ये उदान येणार का. क्रीडांगणाच्या दिशेने जाऊया. नंतरचा चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. टीम मीटिंग विवर रचला गेला आणि विवर रचल्यानंतर सगळ्या लेंथ वरती गोलंदाजी केली जाते. अनेक कमेंट आमच्यापर्यंत पोहोचलायत. नंतरचा चेंडू पुढे एकदा इलेक्ट्रिकच्या बाहेरून जाणारा चेंडू होता. पंचांचा स्वेअर डिलिव्हरी ती दिली जाते. अमेय बारगोडे लेंथ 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 ही ते बिघडली आहे. नशीब अनुभवा लागणार आहे. मृणाली घडवडे मॅडम यांच्याकडून कमेंट आली आहे की एवढं सुंदर आयोजन आहे. या आयोजनामध्ये एक तरी महिलांचा सामना व्हावा. मॅडम आयोजकांपर्यंत आपण सूचना ही पोहोचवूया. बघूया आयोजक काय म्हणतायत. कारण सर्वांनाच मोह आता आवरत नसेल कारण क्रीडांगण एवढं सुसज्ज आहे की अनावर झालेत. हात शरीर सणसणायला लागलंय. कारण क्रिकेट म्हणजे काय. क्रिकेट म्हणजे श्वास आहे. क्रिकेट म्हणजे ध्यास आहे. क्रिकेट म्हणजे मित्रांची मिळणारी ओढ आणि साहस आहे आणि तो श्वास इथे घ्यावा लागेल. अमेय बारगोडे या चेंडूवरती मोठा श्वास घेईल कारण येतोय इथे डॉट बॉल. मोठा श्वास घेतला जातोय. ब्रिदम आणि ब्रिदम लॉस केला जातोय. अमेय बारगोडे वारंवार चर्चा केली जाते. आतापर्यंत अमेय थोडासा स्वेर गोलंदाजी करतोय. जवळपास जर विचार करायला गेला तर 12 चेंडू या अमेयने आतापर्यंत आपल्या गोलंदाजीवरती फेकले गेलेत. थोडीशी खराब गोलंदाजी आहे. दुसऱ्या रणनीतीतील 15 चेंडूंचा रेकॉर्ड इथे मोडला जाणार आहे अमेयच्या माध्यमातून. नंतरचा चेंडू खटक्यावर बोट आणि जागेवर पलटी मारत चेंडू चाललाय. 4 धाब्यांसाठी या 4च्या मध्ये टीमची टोटल धावसंख्या 51 या धावसंख्येवरती दान पोहोचली असेल. 51 धावा आतापर्यंत आपण स्कोर वरती लागलेला पाहतोय. अमेय नंतरचा चेंडू या मोठा फटका आहे. खटक्यावर बोट आणि जागेवर पलटी.
सेम ऍक्शन रिप्लेचा नमुना इथे पेश केला गेला आणि ऍक्शन रिप्लेचा नमुना आपण पाहतोय. मी पहिल्यांदाच बोललो तो टायगर आहे गोवागडची आन मान शान कुंदन रोहिलकरच्या वाद्यातून पाहतोय. कुंदन पुन्हा एकदा खेळण्यासाठी काय फटका. हा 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 येस ऑन फायर कुंदन आणि कुंदनच्या बॅट मधून निघाला हा घमासान युद्ध करणारा चौकार होता. धावसंख्या टीमची टोटल 59 या धावसंख्येवरती षटक 3चा खेळ समाप्त. एक गडी बाद धावसंख्या 59. डीजे 12 चेंडू आणि 35 रनची आवश्यकता आहे. बॅटिंग पॉवर प्ले इज ऑन म्हणजेच काय बॅटिंग पॉवर प्ले ऑन केला जातोय. 12 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी अल्टीमध्ये कल्टी खाणाऱ्या धावसंख्या आपण पाहतोय. बॅटिंग पॉवर प्ले ऑन आणि स्टॉपिंग केस वरून केतन सारंग वॅम्पम झुंजार जांभारी संघाचा एक हुकमाचा एका आशेचा किरण म्हणजे ज्याला ओळखला जातो तो केतन सारंग बेतात बादशाह अंडर क्रिकेट मधला आणि तोच केतन सारंग आम्ही पाहतोय. पहिल्या चेंडूवरती चेंडूला पाठवून दिला जातोय. चेंडू चालला असेल लॉंग बॉटलाच्या बाहेर 4 धावांसाठी येतोय. 4 धावा 4 धावा मिळतात. कानमध्ये ट्विच नक्की येणार. सामना रोमांचमध्ये येणार. दोन्ही संघ तुल्यबल आहेत. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न नाराजी व्यक्त केली जाते कारण खराब चेंडूवरती प्रहार करणं गरजेचं आहे. चांगल्या चेंडूला सन्मान आणि खराब चेंडूला हे प्रहार करणं क्रिकेटवरती ओळखलं जातं पण खराब चेंडू होता त्यावरती प्रहार झाला नाही त्यामुळे बॅटमन थोडासा नाराज असेल. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा पंचाचा सिग्नल इथे दिला जातोय. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. व्हाईटच्या मध्ये धावसंख्या स्कोर वरती 64 या धावसंख्येवरती धान पोहोचली असेल. 64 एक गडी बाद झालाय. शुभम लोखंडे ऐकून होता क्रीडांगणाच्या बाहेर गेलाय. नंतरचा फटका अतिशय सुंदर इथे खेळला जातोय. 4 धावांसाठी येतोय आणि केतन सारंग एक अष्टपैलू खेळाडू म्हणजे ओळखला जातं. चांगला फटका आपण केतन सारंगच्या बॅटमधून. धावसंख्या 68 या धावसंख्येवरती पुन्हा तयार मीडियम पेसर सूरज आरांड विकेटने कशा प्रकारे गोलंदाजी करतोय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता. सलामत केली गेली होती. चर्चा वेळ वाया घालवला जातोय. सर्वाधिक मोठा जर गुरु कोण असेल तर वेळ असेल. वेळ जे शिकवते ते दुसरं कोणी शिकवू शकत नाहीये. नंतरच्या चेंडूवरती इथे येतोय डॉट बॉल डॉट बॉल डॉट बॉल. कहाणीमध्ये ट्विस्ट सामन्यामध्ये रोणार येणार रोमांच होणार. अनिश्चितचा खेळ म्हणजेच काय हा क्रिकेटचा खेळ आता क्रीडांगणामध्ये रंगत लागला असेल. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे षटक संपल्याचा इशारा. 6 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी गरज असेल तब्बल 26 धावांची. 26 ऑन बॉल 6. धन्यवाद डीजे. सूरज कांबळे उर्फ पल्ला जर विचार करायला गेला तर 2007 पासून या क्रीडांगणावरती क्रिकेट खेळत होता पण काही कालावधी थोडस दूर राहिला होता. या क्रीडांगणावरती पुन्हा एकदा जीपीएल आणली गेली. जाऊया क्रीडांगणाच्या दिशेने गोलंदाजी पार करून गोलंदाजी अभि दाखल केला जातोय आणि पहिल्या चेंडूवरती चेंडूला पाठव दिलं जातंय. 4 धावांसाठी गौरव मडवी गोलंदाज इथे दाखल केला जातोय. गौरव मडवी आणि गौरव करणार आहे का आपल्या जुई स्पोर्ट्स संघाचा तर गौरव. नंतर त्या चेंडू अखूट टप्प्याचा होता. चांगलं क्षेत्ररक्षण तिथे घडलंय. क्षेत्र हवेमध्ये जम्प केलं गेलं आणि त्यानंतर चेंडूला अडवलं जातंय. आपण चर्चा करत होतो पल्ला याची
अनेक वर्ष लांब राहिला होता क्रिकेट पासून, पण जीपीएल पाहिली की या पुण्या क्रीडांगणावरती आली आणि तो मैदानाच्या दिशेने पाहायला भेटलाय आणि काय गोलंदाजी केली आहे पल्लाने आपल्या संघासाठी. नक्कीच धावा रोखल्या असतील, त्यानंतर क्रीडांगणाच्या दिशेने दाखल झालेला गोलंदाज गौरववरती अप्रतिम क्षेत्ररक्षण तिथे घडलंय. नक्कीच आपल्या संघासाठी 2 धावा तर जरूर रोखल्यात या क्षेत्ररक्षणाने. दाद देणं गरजेचं असेल. 2 धावा मिळत आहेत आणि 2च्या मध्ये तरी टीमची टोटल धावसंख्या 78 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा चेंडू थोडासा लेग ऑफ स्टिकच्या बाहेर होता, पण त्यांचा वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाब्यावर स्कोर कार्डवरती जमा केली जाते. पुढे तयार गौरव मडवी, गोलंदाजी बाहेर करून आहे. नंतरचा चेंडू सहजरित्या पाठवून दिलाय बॉर्डरलाईनच्या बाहेर 4 धाब्यांसाठी. आणि सामना जुई स्पोर्ट संघाने इथे दमकम दाखवणारा विजय साजरा केला जातोय. जुई स्पोर्ट गणपतफळे आचार्य पहिला सामना खेळत असताना पहिला विजय इथे साजरा केला जातोय.